मोखाडा तालुक्यात आज रात्री वादळी वाऱ्यासह पावसाने मोठ्या प्रमाणात हजेरी लावली असून या वादळी वाऱ्यामुळे घरांचे छत उडाल्यामुळे मोखाडा तालुक्यातील इसम गंभीर जखमी झाला आहे। अशातच अनेक गावातील लोकांच्या घरांचे नुकसान झाल्यामुळे गावातील शेतकरी चिंताग्रस्त झाल्याचे पाहायला मिळत आहे। पावसाळा तोंडावर आल्यामुळे प्रत्येक शेतकरी आपापल्या परीने घरांची दुरुस्ती करून राहण्याची व्यवस्था करतात, परंतु अशातच घराचे छत उडाल्यामुळे संबंधितांनी काय करावे असा प्रश्न पीडितांच्या समोर उभा आहे। तर पहाटे 7 ते 8 वाजेच्या सुमारास पळसुंडे येथील रहिवासी मधुकर पाटील यांच्या घराचे छत उडाल्यामुळे संबंधित घरमालक मधुकर पांडू पाटील यांना घराच्या छताखाली दबल्यामुळे गंभीर जखमी झाल्यामुळे मोवाडा तालुक्यातील शासकीय दवाखान्यात तात्काळ हलविण्यात आले आहे। सद्यस्थितीत त्यांच्यावर योग्य ते उपचार सुरू आहेत। NTV न्यूज मराठी, पालघर।